नमस्कार, मी डॉक्टर बिपिन विभूते, सीनियर कन्सल्टंट लिवर ट्रान्सप्लांट अँड HPV सर्जरी, सह्याद्री हॉस्पिटल डेक्कन या ठिकाणी स्टेट ऑफ आर्ट लिवर अँड पॅनक्रियाज अँड आणि HPV सर्जरी हे युनिट कार्यरत आहे आणि याचा ऑब्जेक्टिव्ह एकच आहे की ट्रान्सप्लांट हे सर्वांना ॲक्सेसेबल आणि अफोर्डेबल होईल। मी या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीफार लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे काय आणि लिव्हर ट्रान्सप्लांटची प्रोसिजर कशी असते हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे। लिव्हर ट्रान्सप्लांट, पहिलं लिव्हर ट्रान्सप्लांट हे 1967 साली सक्सेसफुल झालं आणि आजही आपण महाराष्ट्रामध्ये बोटावर मोजण्या एवढेच लिव्हर ट्रान्सप्लांट होतात। लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे काय? लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे डॅमेज झालेलं लिव्हर हे हेल्दी लिव्हरनी रिप्लेस करणे। त्याच्यामध्ये ऑप्शन काय आहेत? तर लिव्हिंग डोनर लिव्हिंग ट्रान्सप्लांट, जे इंडियामध्ये 70% लोकांमध्ये होतं। डिसीज डोनर म्हणजे ब्रेनडेडमधून ट्रान्सप्लांट होतं। कॅडावरिक लिव्हर असतं, ते दोन भागामध्ये स्प्लिट करून दोन वेगवेगळ्या रिसिपेंटला देता येतं। त्याचप्रमाणे ड्युएल लोब, दोन लोब एकाच रिसिपियंटमध्ये देणं, डोमेनो ट्रान्सप्लांट करणं, हे विविध ऑप्शन त्याच्यामध्ये असतात। लिव्हर ट्रान्सप्लांट कुणाला गरज असते? की ज्यांचं लिव्हर हे डॅमेज झालेलं आहे आणि डॅमेज होऊन ज्यांना पोटामध्ये पाणी होणे, अमोनिया ब्रेनमध्ये जाऊन झोप न लागल्यापासून कोमामध्ये जाण्याचे जे सिम्टम्स येतात त्या लोकांना, लिव्हर डॅमेज झाल्यामुळं किडनीवरती प्रेशर येणं, ज्यांना ब्लडचे उलट्या होणे आणि ज्यांचा मेल स्कोअर, दॅट इज मॉडल ऑफ एंड स्टेज लिव्हर डिसीज आपण ज्यांना म्हणतो, ते 14 जास्त असेल आणि CTP स्कोअर हे 8 जास्त असेल, त्या लोकांना ह्या ट्रान्सप्लांटपासून बेनिफिट होतो। मेल स्कोअरबद्दल मला थोडंसं सांगावं वाटतं, कारण मेल स्कोअर हे फक्त लॅब टेस्टवरती डिपेंड असतं। त्याच्यामध्ये बिलिरुबिन, क्रियाटिनिन आणि PTINR हे तीनच पॅरामीटर कन्सिडर केले जातात आणि पेशंटचं क्लिनिकल कंडिशन या मेल स्कोअरमध्ये इन्क्लुडेड नाही आहे। पोटामध्ये पाणी होणे, ज्याला हिपॅटिक इन्केपॅबिलिटी म्हणतो, और कोमामध्ये जाणे, किडनीवरती प्रेशर येणे, ज्यांना ब्लीडिंग होणे, ज्याचं सोडियम लो आहे आणि ज्याचं अल्ब्युमिन ही खूप लो आहे, हे सर्व मेल स्कोअरमध्ये इन्क्लूड नसल्यामुळं तो करेक्ट सिव्हिरिटी देऊ शकत नाही। कारण का? कारण ज्या लोकांना असाही पोटामध्ये पाणी असतं ते 15-47% हे 1 वर्षापूर्वी दगावण्याची शक्यता असते। ज्यांना हिपॅटिक इन्केफेलोपॅथी असते त्यांना 38-75% दगावण्याची शक्यता असते। ज्यांना हिपॅटोरिनल सिंड्रोम म्हणतो आपण, ज्याला किडनीवरती प्रेशर येतं, ते 70% 1 वर्षाकाठी दगावण्याची शक्यता असते। आणि ज्यांना रक्ताची उलटी होते त्यांना प्रत्येक रक्ताच्या उलटी इपिसोडमध्ये 15% हे दगावण्याची शक्यता असते। त्यामुळं फक्त मेल स्कोअरवरती डिपेंड न राहता ज्यावेळेस या प्रकारचे लक्षणं दिसतात त्यावेळेस हे त्यांनी ट्रान्सप्लांट सेंटरकडून एक्सपर्ट ओपिनियन घ्यावं। तर CTP स्कोअरच्या 3 स्टेजेस असतात। त्याचा स्कोअर हा 5-15 असतो आणि 5-6 याला आपण ए ग्रेड म्हणतो, 7-10 याला ब्री ग्रेड म्हणतो, 10-15 याला सी ग्रेड म्हणतो आणि त्याच्यामध्ये 1 इयर सर्वायवल हा कॅल्क्युलेट केला जातो। चाइल्ड्स एमध्ये 100% लोक सर्वाईव्ह होतात, चाइल्ड बीमध्ये 79% अँड चाइल्ड सीमध्ये वर्षाच्या काठी 50% लोक दगावण्याची शक्यता। लिव्हर डॅमेज होण्याची कारणं काय असतात? लिव्हर डॅमेज हे अल्कोहोलमुळं होतं, हिपेटायटिस बीमध्ये मुळे होतो, हिपेटायटिस सी, फॅटी लिव्हर्स, त्यांना नॅश होतो आणि नॅश जर ट्रीट नाही केलं तर त्याला सिरोसिस होतं, विविध प्रकारचे ट्युमर्स असतात, इम्युनॉलॉजिकल म्हणजे प्रायमरी स्क्लेरोजिंग कोलंजायटिस सिरोसिस, ज्यात अनुवंशिक प्रकारचे ऑटोइम्युन कॉजेस असतात आणि ऑब्विसली जे ॲक्यूट लिव्हर फेल्युअर असतात त्यांनाही या ट्रान्सप्लांट सर्व्हिसचा बेनिफिट होऊ शकतो। जसं ट्रान्सप्लांटसाठी इंडिकेशन्स आहेत तसे काही कॉन्ट्राइंडिकेशनही आहेत। त्याच्यामध्ये
सिव्हिअर कार्डिओपल्मनरी डिसीज असतात, एक्स्ट्रा हिपॅटिक मॅलिग्नन्सीमध्ये आपण करत नाही, मॅलिग्नंट थ्रोम्बस, पोर्टल वेन थ्रोम्बस असेल तर आपण ट्रान्सप्लांट करत नाही. त्याचप्रमाणे ॲक्यूट अल्कोहोल ॲब्स्टिनन्स पिरियड ॲडिक्वेट नसेल तरी आपण ट्रान्सप्लांट डिनाय करतो, आणि असे विविध कारणं आहेत. तर ट्रान्सप्लांट हे आपण सेफली करण्यासाठी आपण काय करू शकतो? तर ज्या वेळेस मी अगोदर असं मेन्शन केलं, ते जर लक्षणं असतील तर त्यांनी ट्रान्सप्लांट सेंटरकडून एक्सपर्ट ओपिनियन घ्यावं, आणि घेतल्यानंतर त्यांना इव्हॅल्युएशन करणं गरजेचं आहे. इव्हॅल्युएशन हे दोन पार्टमध्ये होतं. एक, त्यांना ट्रान्सप्लांटची गरज आहे की नाही. दोन, असेल तर ते पेशंट ट्रान्सप्लांटसाठी फिट आहे की नाही. आणि या लक्षणापैकी कुठल्याही लक्षणाचं जर कॉम्प्लिकेशन झालं तर आपल्याला ट्रान्सप्लांट इव्हॅल्युएशन हे थोडंसं फास्ट करावं लागतं. तसंच आपण ज्यावेळेस ऑर्गन ॲक्सेप्ट करतो त्यालाही काहीतरी क्रायटेरिया असतात, आणि त्या क्रायटेरियाप्रमाणे आपण कॅडेवरिक ऑर्गन हे ॲक्सेप्ट करतो. फॉर एक्झाम्पल, ज्या लिव्हरमध्ये 60 पेक्षा जास्त फॅट असते, ज्याच्यामध्ये 50 पेक्षा जास्त नेक्रॉसिस असतं, Grade 3 पेक्षा जास्त फायब्रोसिस असतं, किंवा रक्तवाहिन्यामध्ये कॅल्शियम डिपॉझिट झालेलं असतं, किंवा कॅडेवरिक ऑर्गन आईसमध्ये ठेवतो त्याचा जर टाईम 12 तासापेक्षा जास्त असेल तर त्या प्रकारचे ऑर्गन आपण यूज करत नाही. कॅडेवर ऑर्गनसाठी क्रायटेरिया असतात, तसे लिव्हिंग डोनरसाठीही क्रायटेरिया असतात, आणि हे क्रायटेरिया माहीत असणं सर्वांना गरजेचं आहे. 18 ते 55 वर्ष वयोगटातून असावं, की ज्यांना मेजर कोमॉर्बिडिटीज म्हणजेच अनकंट्रोल्ड डायबिटीज, BP, HIV, हिपॅटायटिस बी, हिपॅटायटिस सी हे निगेटिव्ह असावं. लिव्हरसाठी HLA मॅचिंगची गरज नसते. ज्यांचा ब्लड ग्रुप हा सेम किंवा ओ ब्लड ग्रुप प्रेफरेबली असावा, प्रेग्नन्सी नसावी, आणि त्यांचे ब्लड रिपोर्ट नियर नॉर्मल असावेत. असा कोणी डोनर असेल तर तो आपण लिव्हिंग डोनरसाठी, ज्यावेळेस आपण लिव्हिंग डोनर सिलेक्ट करतो त्यावेळेस आपण त्यांच्या स्टेज वाईज वर्कअप करतो, आणि त्यामुळं आपल्याला सेफ सर्जरी, डोनर सर्जरी करण्यासाठी आपल्याला एक रोड मॅप मिळतो, कारण डोनर डेथ्स आर नॉट ॲक्सेप्टेड. लिव्हिंग डोनरमध्ये ब्लड रिपोर्ट हे ॲक्सेप्टेबल असतील, CT स्कॅनमध्ये फॅट प्रमाण हे ॲक्सेप्टेबल असेल, आणि डोनरमध्ये जो रेमनंट राहतो आणि रिसिपियंटमध्ये जे लिव्हर ग्राफ्ट व्हॉल्यूम जातो ते जर ॲडिक्वेट असेल, आणि डोनरची वॅस्क्युलर ॲनाटॉमी, ज्याला आपण नसा म्हणतो, रक्तवाहिन्या म्हणतो, आणि पित्तसंधीच्या नलिका याची जर ॲनाटॉमी ॲक्सेप्टेबल असेल, असा डोनर हा डोनेट करण्यासाठी फिट असतो. ट्रान्सप्लांट ऑपरेशन, लिव्हिंग डोनर सर्जरी ही 5 ते 7 तास चालते. त्याच्यानंतर डोनर 2 दिवस ICU राहतो, आणि 5 दिवसामध्ये डोनर डिस्चार्ज होतो, आणि 15 दिवसामध्ये तो जॉबवरती जाऊ शकतो. रिसिपियंट सर्जरी ही 10 ते 12 तास चालते. रिसिपियंटच्या सिकनेसनुसार त्याचा ICU स्टे आणि हॉस्पिटल स्टे हा डिटरमाईन होतो. आणि त्याच्यासाठी आम्हाला जे ऑपरेशन करताना मॉडिफिकेशन्स करावे लागतात, हे पेशंट टू पेशंट व्हेरी असतात, की ज्याच्यामुळे आपण बेस्ट रिझल्ट देऊ शकतो. ज्याप्रमाणे डोनर आणि रिसिपियंटची सर्जरी इम्पॉर्टंट असते, त्याचप्रमाणे ट्रान्सप्लांट झाल्यानंतर जो पोस्ट ऑप पिरियड असतो तोही तितकाच इम्पॉर्टंट असतो. त्याच्यासाठी एक ॲडिक्वेट इन्फ्रास्ट्रक्चरची गरज असते, आणि ऑब्व्हियसली बॅरियर अँड रिव्हर्स बॅरियर नर्सिंग, तसेच स्टँडर्ड प्रोटोकॉल्स याचीही पोस्ट ऑपमध्ये खूप गरज असते. लिव्हर ट्रान्सप्लांटबद्दल काही गोष्टीचा अवेअरनेस होणं गरजेचं आहे. ते म्हणजे ट्रान्सप्लांटमध्ये ब्लड लॉस हा एक क्वेश्चन मार्क नेहमी असतो. तर जवळपास 60% जास्त लिव्हर ट्रान्सप्लांटमध्ये फक्त 5 किंवा 5 पेक्षा कमी ब्लडचा उपयोग केला जातो. तर रिसिपियंटचा अवरेज स्टे हा 8 ते 10 दिवस हा 80 ते 90% ट्रान्सप्लांट
रिसिपेंटमध्ये हो असतो. ऑब्विसली ट्रान्सप्लांट झाल्यानंतर त्याचा सक्सेस रेट हा माहीत असणं गरजेचं आहे. 94% सर्वायवल रेट असतो ॲट द एंड ऑफ 1 इयर आणि 84% ॲट द एंड ऑफ 5 इयर. 6 ते 10% लोकांमध्ये कॉम्प्लिकेशन होतात, त्याच्यामध्ये पेशंट दगावण्याची शक्यता असते. त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स हे मेनली इन्फेक्शन असतं, वॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन म्हणजे रक्ताच्या गुठळ्या होणे, रक्तवाहिन्या बारीक होणे, ब्लीडिंग होणे हे कॉमन कॉम्प्लिकेशन्स आहेत. ट्रान्सप्लांट झाला, पेशंट घरी गेला, पण त्याचा फॉलोअप ही तितकाच इम्पॉर्टंट असतो. पहिल्या काही महिन्यामध्ये म्हणजेच पहिल्या 3 महिन्यामध्ये त्यांच्या ब्लड टेस्ट ह्या फ्रिक्वेंटली रिपीट होतात आणि 3 महिन्यानंतर ब्लड टेस्टची फ्रिक्वेन्सी कमी होते आणि 1 वर्षाच्या नंतर हे महिना ते 3 महिन्याच्या अंतराने ब्लड टेस्ट होतात. मेडिसिनचा पार्ट घेतला तर पहिल्या 3 महिन्यामध्ये 7 ते 10 मेडिसिन्स जे लिव्हर रिजेक्ट होऊ नये म्हणून असतात, पण 3 महिन्यानंतर ते मेडिसिन्स कमी होऊन 1 वर्षाच्या काठी 1-2 ते 3 मेडिसिन्स एवढेच त्यांना लाईफ लॉन्ग घ्यावे लागतात. लिव्हिंग डोनरमध्ये तसं पाहिलं तर फॉलोअपची गरज नसते, पण 1 वर्षानंतर आपण काही रुटीन ब्लड टेस्ट करतो. लिव्हिंग डोनर लिव्हिंग ट्रान्सप्लांटमध्ये ज्यावेळेस डोनरचा काही पार्ट आपण काढून रिसिपियंटला देतो, त्यावेळेस रिसिपियंट आणि डोनर या दोघांचे लिव्हर ज्याला आपण रिजनरेट म्हणतो किंवा ग्रो होतात आणि त्याचा कालावधी हा 1 महिन्यापासून 3 महिन्यापर्यंत होतो. सह्याद्री हॉस्पिटल डेक्कन या ठिकाणी आपल्याकडे एक्सपर्ट टीम आहे ज्याच्यामध्ये ट्रान्सप्लांट सर्जन जे हा ट्रान्सप्लांट प्रोग्राम लीड करतात, ट्रान्सप्लांट फिजिशियन आहेत, ट्रान्सप्लांट स्पेशली ट्रेंड ॲनेस्थेटिस्ट अँड क्रिटिकल केअर जे ICU पाहतात, स्पेशली ट्रेंड कोऑर्डिनेटर अँड सोशल वर्कर अँड स्पेशली ट्रेंड मल्टीडिसिप्लिनरी टीम त्याच्यामध्ये कार्डिओलॉजिस्ट, पल्मोनॉलॉजिस्ट, डायटिशियन, फिजिओथेरपिस्ट, डेंटिस्ट आणि इन्फेक्शियस डिसीज पॅथॉलॉजिस्ट, मायक्रोबायोलॉजिस्ट यांचा समावेश होतो. शेवटचं या ठिकाणी एकच सांगू इच्छितो, ज्यावेळेस सिरोसिसची लक्षणं दिसतात त्यावेळेस एक्सपर्ट लिव्हर टीमकडून सल्ला घेणे हे गरजेचं आहे, कारण काही आजार हे आपल्याला मेडिकली ट्रीट करता येतात आणि काही आजारासाठी ट्रान्सप्लांटची गरज असते आणि ती वेळेवर झाली तर त्याचे बेस्ट रिझल्ट्स हे आपल्याला मिळतात. धन्यवाद.